आणि हे जे गॅरेजमध्ये आपण आलेलो आहे उत्तम बॅटरी हेल्थ सर्व्हिस आहे, तिथेच आपल्याला एक छोटीशी गाडी दिसते. तर हा जो आहे हा ही गाडी आपल्याला चालून दाखवेल कशी चालते वगैरे. दाखवल ना, तो चालून दाखवल ना कशी चालते. थोडी चालून दाखव ना, बसून चालव ना त्याच्यावर. हा बघा, एक मिनिट. मी इकडनं फिरव ना, तू अशी इकडनं फिरव ना, इकडे चालून दाखव ना. बस ना, तुझ्या वजनाने काय नाही होणार, तुझं वजन एवढं नाहीये. तर हा आपल्याला ही गाडी चालून दाखवतोय. याचे दोन्ही पाय वरती आहेत आणि इलेक्ट्रिकल आहे, व्हेकल आहे. तर ही चालू झालेली आहे, गॅरेज मध्ये आली होती. थोडी रेस कर ना, उतरून कर ना. मागेच गाडीचे आपल्या सर्व्हिसिंगचं काम चालू आहे, जसे तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला समोर एक गाडी पण दिसतीये. तर इकडे पण बघूया. छोटा कलाकार काम करते. कर तर आपल्या बाईकची सर्व्हिसिंग ऑलरेडी डन झालेली आहे आणि आपण बाईक घेऊन इथे आलेलो आहे समोर धुण्यासाठी, वॉशिंग करण्यासाठी. तर काहीशी सध्या गाडीतून वॉश आउट झालेली आहे आणि इथे आपली शाईन समोर उभी आहे. तर सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आता फक्त वॉशिंग बाकी आहे. जशी वॉशिंग कंप्लीट होईल तसे चार्जेस पे करणार आणि मग पण निघूया. आज आपण आपली ही जी बाईक आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता सिटी शाईन 125cc. तर ही बाईक घेऊन आपण आज सर्व्हिसिंगसाठी जाणार आहोत इथेच मुरबाडमध्ये लोकल गॅरेजमध्ये. आणि लोकल गॅरेजमध्ये गेल्यानंतर मग बघूया आपण की लोकल गॅरेजमध्ये कशी सर्व्हिसिंग करतात ते पूर्णपणे व्हिडिओमध्ये मी एक्सप्लोअर करेल. आणि थोड्याच वेळात आपण आज बाईक सर्व्हिसिंगसाठी निघणार आहोत मुरबाड येथे. मुरबाड कल्याण रोडवर एक लोकल गॅरेज आहे तिथेच. तर आता आपण निघूया थोड्या वेळाने. तर ही जी सिटी शाईन आहे हे 2013चं मॉडेल आहे आणि DS3 ऑफचं आहे. तर याची लास्ट सर्व्हिसिंग आपण केली होती ऑक्टोबर 2021मध्ये आणि त्यानंतर काही सर्व्हिसिंग वगैरे केलेली नाही आहे. पण आता असं वाटतं आहे की बाईक सर्व्हिसिंगला आलेली आहे, थोडा त्याचा परफॉर्मन्स किंवा पिकअप. तर आता आपण जाणार आहोत लोकल गॅरेजमध्ये आणि मग तिथे गेल्यानंतर बघूया की सर्व्हिसिंग वगैरे कसे करतात ते आपण पूर्णपणे इथं बघूया. तर सध्या आपण आलेलो आहेत मुरबाड येथील लोकल गॅरेजमध्ये आणि आपण बाईक गॅरेजमध्ये दिलेले आहे. तर त्यांनी काम देखील सुरू केलेलं आहे. तर पहिल्यांदा ते जे बॅक साईडचे टायर आहे ते टायर ओपन करतायत. तर ते नटबॉल्ट वगैरे पाहणा लावून स्क्रू वगैरे खोलत आहे. तर काहीशी प्रोसेसिंग आपली सर्व्हिसिंगची चालू झालेली होती. आणि लोकल गॅरेजमध्ये जेव्हा आपण सर्व्हिसिंगसाठी जातो तेव्हा ते आपला जो बाईकमधील जो पेट्रोल असतो तो पेट्रोल काढून घेतात. म्हणजेच आपले जेव्हा बाईकचे रेअर साईड टायर किंवा फ्रंट साईडचं टायर ते ओपन करतात किंवा खोललं जाते तेव्हा त्यामध्ये काही बेअरिंग वगैरे असतात. त्या बेअरिंग वगैरे वॉशआउट करण्यासाठी ते पेट्रोल आणि ग्रीसचा मिक्सचर करून त्यामध्ये ते वॉशआउट करतात. त्यासाठी पेट्रोल गाडीमधून आधी ते काढून घेतात. तर इथेच आपल्या बाईकची सर्व्हिसिंग चालू आहे. समोर की तुम्ही बघू शकता इथे पूर्णपणे बाईक आपली खोललेली आहे. मागचं टायर जे की इथे राहिलं आणि समोरची लाईटिंग पण आता खोलायला घेतलेली आहे. तर काहीसा काम वगैरे चालू आहे आपलं. तर हे गॅरेज जे आहे ते अगदी रस्त्याच्या बाजूलाच असल्यामुळे इथे आपल्याला बाकीचे पण वाहनांचे आवाज येतात. तुम्ही इथून पण बघू शकता आपल्याला पूर्णपणे रस्ता इथे दिसतोय समोरच आणि हे आपलं काम चालू आहे समोर. तर आता आपली चैन गाडीची खोललेली आहे आणि आपण त्याच साईडने बघूयात की ऑइल वगैरे टाकायचं चालू आहे सध्या. एक इथे आपल्याला दिसतोय समोरच ऑइल. हे काय आणलं तुम्ही? ऑइलच आहे ना? पेट्रोल का? ओके, मग ती सिस्टम पण बघूया. तर हे समोरचं जे ब्रेक आहे आपलं ब्रेक साईड वायर वगैरे खोलून ठेवलेले आहेत. तर बॅक साईडचं टायर त्यांनी खोललं होतं तर त्याच्याच टायरच्या ज्या व्हीलमध्ये बेअरिंग वगैरे असतात त्या त्यांनी काढलेल्या आहेत आणि आता त्याचंच वॉश आउटचं काम चालू आहे. तर इथेच आपल्या मागेच गाडीचे आपल्या सर्व्हिसिंगचं काम चालू आहे. जसे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला समोर एक गाडी पण दिसतीये
तर इकडे पण बघूया. छोटा कलाकार. बाहेर में काम करते हैं. कर कर कर. आपली गाडीचं जे काम चालू आहे ते पण चालू आहे. काय बेरिंग आहेत ना ते? दोन गेलेले. तर हे जे काम चालू आहे आपल्या मागच्या टायरच्या ज्या बेअरिंग आहेत त्या बेअरिंगचं काम चालू आहे पेट्रोलमध्ये आणि ग्रीस लावून त्याची वॉशिंग चालू आहे. तर ही जी वॉशिंग चालू ही आपल्या या टायरच्या मधील हे जे बेअरिंग्स वगैरे आहेत त्या इथे काढून घेतलेल्या आहेत आणि पेट्रोल आणि ग्रीसच्या मिक्सचरने हे आपल्या या बेअरिंगची वॉशिंग चालू आहे. ते की इथे दुसरी एक बेअरिंग आणि हे जे टायरचं मेन व्हीलच्या इथली एक आहे या दोघांचं चालू आहे सध्या वॉशिंग करण्याचं काम. हा टायर लगेच बसवणारच का ठेवणारच थोडा टाइम? 2 मिनिटं बेरिंग नाही बेरिंग टाकून नवीन बेरिंग टाकायचं. आणि हे जे गॅरेजमध्ये आपण आलेलो आहे उत्तम बॅटरी हेल्थ सर्व्हिसेस तिथेच आपल्याला एक छोटीशी गाडी दिसते. तर हा जो आहे हा ही गाडी आपल्याला चालून दाखवेल कशी चालते वगैरे. दाखवल ना तो चालून दाखवल ना कशी चालते. थोडी चालून दाखव ना बसून चालव ना त्याच्यावर. हा बघा एक मिनिट मी इकडनं फिरव ना तू अशी इकडनं फिरव ना इकडे चालून दाखव ना. बस ना तुझ्या वजनाने काय नाही होणार तुझं वजन एवढं नाहीये. तर हा आपल्याला ही गाडी चालून दाखवतो. याचे दोन्ही पाय वरती आहेत आणि इलेक्ट्रिकल आहे व्हेकल आहे. तर ही चालू झालेली आहे गॅरेजमध्ये आली होती. थोडी रेस कर ना उतरून कर ना. थांब आता बोलूया बाईक विषयी तुला काय माहिती आहे सांग ना थोडी. ऐक ना तुला माहिती काय तिथं सांग. हिंदीत सांग तुला जशी जमल तशी सांग. सांग या गाडीविषयी काही माहिती मग बोल ना. अरे सांग ना का तुला किती माहिती आहे. तरी आपल्या बाईकसाठी बॅक टायरला ज्या बेरिंग इथे आपण आपल्या बेरिंग्स आहेत ते आपल्या गेलेले आहेत. तर आपण या एसकेएफच्या आपल्याला बेरिंग घेतलेल्या आहेत. कंपनी चांगली आहे ना काय एसकेएफ? प्राइस काय आहे त्याची? 97 काय आहे. आम्हाला किती द्याल तुम्ही डिस्काउंट लावून? 180 म्हणून बिटिंग जाईल. एक सुपर स्प्लेंडरची सर्व्हिस टाकली होती. सुपर स्प्लेंडरची का? BS6. इथे समोरच आपलं बाईकचं सर्व्हिसिंगचं काम चालू आहे आणि इथे गॅरेजवरती डिलेवरीसाठी आलेले आहेत आणि हे इथे आपलं काम चालू आहे सध्या. आणि ते तुम्ही माझ्या मागे बघू शकता तर इथे आपल्याला बॅटरी वगैरे पण चार्जिंगला लावलेले दिसत आहेत. तर या गॅरेजमध्ये किंवा उत्तम बॅटरी हेल्थ सर्व्हिसेसमध्ये बॅटरीची सर्व्हिस पण दिली जाते. नवी बॅटरी पण हे देतात आणि तुमची जुनी बॅटरी असेल तर ती पण चार्जिंग किंवा त्याची टेस्टिंग करून कितीपर्यंत चालेल वगैरे त्याची इन्फॉर्मेशन पण असते यांच्याकडे. आणि हे सध्या आपलं चालू आहे बेरिंग साफ करण्याचं काम. तर हे आहे आपल्या बाईकचं बॅक साईडचं टायर जे की यांनी खोललं होतं आणि त्याची सर्व्हिसिंग केलेली आहे. त्यामध्ये ज्या की काही प्रमाणात आपल्याला बेरिंग्स आणि हे दिसले होते. तर पेट्रोल आणि ग्रीसच्या कंबाईन मिक्सचरने ते वॉशआउट करत होते. तर ते वॉशिंग करून झालेलं आहे आणि टायरचं आता ते परत बाईकमध्ये ते बॅक साईडचं टायर लावत आहेत. तर तुम्ही बघू शकता कसं ते बॅक साईडचं टायर लावावं लागतं तिथे. आपण जेव्हा ते
ओपन करतो तर ते परत लावताना हे बॅक साईडचं टायर पूर्णपणे प्लेसवरती लावून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे पण ते स्क्रू वगैरे असतात ते एकदम पाण्याने पिट्ट करावे लागतात, जे की टायर काढले जाते ते परत लावताना अतिशय काळजीपूर्वक. आणि ती चैन असते जी गाडीची ती पण व्यवस्थितरित्या त्यावर लावावी लागते. ते सर्व आपलं आता झालेलं आहे. तर मागचं टायर लागलेलं आहे पूर्णपणे या प्लेसवरती. इथं पण ऑइल टाकायला लागतो का? इथे टाकायचं नाही. कसं असते माहिती आहे का, हां. ते फिल्टर जाम होतात ना, फोडायला लागते नंतर फिल्टर बॉक्स. हे मिस्त्री लक्ष देत नाही. तिथं ऑइल मारायलाच पाहिजे. युनिकॉर्न, शाईन, स्प्लेंडर सगळ्यांना 2-3 सर्व्हिसिंगमध्ये एकदा पण मारणार चांगलं असते. ते कसं असते, बोल्ट फ्री असते, ते गंज लागून खराब होतं. इथं फक्त हे फिल्टर काढतात, बाकी मी हे बघितलं नव्हतं अजून. नाही कसं आहे, हे केलेलं बरंच आम्हाला पण इझी पडतं आणि ग्राहकचं पण नुकसान नाही होत. नंतर हे टाकायला लागते. हे बघ कसं आहे, फोडून पाड केलेलं आहे. थोडाशी ऑइल टाकण्याने कसं आहे, तिची लाईफ वाढते. यो मागचा ब्रेक बोललो जसा आहे तसाच राहू द्या, कारण त्या सुजित भाईने एकदम तो परफेक्ट ठेवलेला आहे. ही जी आपली क्लच वायर आहे ती सध्या टाईट करण्याचं काम चालू आहे. आणि त्यासोबतच क्लचची जी वायरवरती आहे तिथे ऑइल पण ते टाकत आहेत, जे की ग्रीस असेल ते लावून घेत आहेत. आणि चालू आहे आपलं काम बाईक सर्व्हिसिंगचं बऱ्यापैकी. हे जे आहे हे चेन सॉकेट आहे आणि चेन सॉकेट खोललेलं आहे आणि ते परत गाडीला इथे या कपड्याच्या दोरीने बांधलेलं आहे. जसं की पुढच्या टायरचे जे बेअरिंग वगैरे वॉशिंग करून होतील, त्यानंतर जेव्हा गाडी वॉश चालती जाईल तेव्हा हे चेनचं सॉकेट वगैरे त्यासाठी इथे लावून ठेवलेलं आहे. जर तुम्ही सर्व्हिसिंगला बाईक घेऊन जाणार असाल तर हँडलवरती नक्की फोकस करा. थोडंसं जरी तुम्हाला लूज वाटत असेल तर ते नक्की फिट्ट आणि टाईट करून घ्या. तर आपलं सध्या हँडल टाईट करण्याचं काम चालू आहे इथे. आणि आता हे आपलं बाईकचं फ्रंट साईडचं टायर हे ओपन करण्याचं काम चालू आहे. जर त्याचे स्क्रू वगैरे खोलून ते खोलायचं काम चालू आहे. आता हे आपलं फ्रंट साईडचं टायर खोलण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ही आपली ब्रेकची वायर त्यांनी ओपन केलेली आहे. आणि ब्रेकची वायर पण ते आता ग्रीस, ऑइल आणि पेट्रोलचं जे मिक्सचर बनवलेलं आहे त्यांच्यामधून ती वॉशिंगचं काम चालू आहे. त्या आणि ती ज्या याच्यातून येते त्याच्यात देखील ते ग्रीस, ऑइल आणि त्याचं मिक्सचर टाकतायत. तर सध्या आपलं ब्रेकचं हे काम चालू आहे इथे. तर आता सध्या सर्व्हिसिंगमध्ये आपलं तेच काम चालू आहे की जे फ्रंट साईडचं ब्रेक वायरमधून येते ती वायर त्यांनी ऑइल वगैरे टाकून हे केलेली आहे. आणि ते ज्या वायर लाईनमधून येते त्याच्यात पण ते ऑइल टाकून आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ती वायर ब्रेकची परत त्यामध्ये लावावी लागते. तीच प्रोसेस चालू आहे सध्या. तर आता सध्या फायनली आपलं फ्रंट साईडचं टायर हे त्यांनी खोललेलं आहे. आणि त्याचंसुद्धा तुम्ही बघू शकता की त्या टायरच्या व्हीलमध्ये जे काही इंटरनली बिअरिंग किंवा स्पेअर पार्ट आहेत ते त्यांनी ओपन केलेले आहेत. आणि पेट्रोल, ऑइल आणि ग्रीसच्या मिक्सचरने ते वॉशिंग आऊट करण्याचं काम चालू आहे सध्याचे की तुम्ही बघू शकता. तर ही अशी प्रोसेस काहीशी असते टायरमधील बेअरिंग वगैरे या वॉश करण्यासाठीची. आणि आता थोडं फास्ट फॉरवर्डिंगमध्ये तुम्ही पहा की कशा प्रकारे टायरच्या आतमधील स्पेअर जे की बेअरिंग असतील किंवा लायनर असतील ते कशा प्रकारे वॉशआउट केले जातात ते थोडं फास्ट फॉरवर्डिंगमध्ये बघा आता. फायनली आपल्या बाईकच्या फ्रंट साईड टायरचं काम हे झालेलं आहे बेअरिंग वॉशआउट वगैरे करून. आणि आता ते त्यांनी परत त्या प्लेसवरती फिटिंग करण्यासाठी घेतलेलं आहे. ते की तुम्ही बघू शकता हे सर्वपणे स्क्रू वगैरे फिट करावे लागतात. आणि त्याचे जे ब्रेक पण दिलेलं आहे आपलं फ्रंट टायरचं राईट साईडला ब्रेक असतं ते पण फिटिंगचं काम चालू आहे. तर फायनली आपल्या बाईकची पूर्णपणे सर्व्हिसिंग झालेली आहे. आणि आता फक्त हे जे याचे खालचे
बोर्ड किंवा पत्रे आहेत हे इथे लावलेले आहेत. आणि आता ही वॉशिंगसाठी जाणार आहे. तर एक वॉशिंगची आपली स्टेप राहिली, त्यानंतर पूर्णपणे आपली सर्व्हिसिंग ऑलमोस्ट डन झालेली आहे. वॉशिंगला कुठं पाठवणार आहेत? तर आपल्या बाईकची सर्व्हिसिंग ऑलरेडी डन झालेली आहे आणि आपण बाईक घेऊन इथं आलेलो आहे समोर धुण्यासाठी, वॉशिंग करण्यासाठी. तर काहीशी सध्या गाडी इथून वॉश आऊट झालेली आहे आणि ती एक त्या साईडला ते आपली शाईन समोर उभी आहे. तर सर्व्हिसिंग झालेली आहे आणि आता फक्त वॉशिंग बाकी आहे. जशी वॉशिंग कंप्लीट होईल तसे चार्जेस पे करणार आणि मग पण निघूयात आणि एक्सपिरियन्स सांगणार कसा होता लोकल गॅरेजमध्ये सर्व्हिसिंग वगैरे करण्याचा. तर आपली जी बाईक आहे CB शाईन 125 ही 2013ची मॉडेल आहे आणि त्याच्यामुळे आता सर्व्हिसिंग करायची जरी झाली तर आपण इथे लोकल गॅरेजलाच करतो. शोरूमला वगैरे अशी सर्व्हिसिंग करत नाही शक्यतो, कारण त्याला वर्ष पण बरेच जवळपास 9-9.5 वर्ष झालेली आहेत. तर लोकल गॅरेजला जरी तुम्ही सर्व्हिसिंग करत असाल तरी पण एक्सपिरियन्स असा ओव्हरऑल ॲव्हरेज एक्सपिरियन्स आहे. असा काही नाही आहे की तुम्ही लोकल गॅरेजला सर्व्हिसिंग, फक्त त्यांना सांगावं लागतं की काय प्रॉब्लेम आहे, कुठं काय करायचं आहे त्याबद्दल आधी त्यांना सांगायचं. मग त्याप्रमाणे ते तशी सर्व्हिसिंग वगैरे करतात. जसं की आपल्या बाईकचं या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं हँडल वगैरे. तर नॉर्मली जर तुम्ही सांगितलं नाही तर काही ठिकाणी नाही पण करत ते. तर शक्यतो तुम्ही जो काही प्रॉब्लेम असेल तुमच्या बाईकमध्ये तो सर्व्हिसिंगच्या वेळी त्यांना सांगायचा, त्यावर मग ते काम करतात. आणि ओव्हरऑल ठीकठाक एक्सपिरियन्स असा लोकल गॅरेजला जरी बाईकची सर्व्हिसिंग करायची झाली तरी. आणि आपल्याला लोकल गॅरेजला कॉस्ट लागली 300 रुपये सर्व्हिसिंगचे. आणि आपण जे 2 बेअरिंग बॅक साईडच्या टायरला बसवल्या त्याचे काहीतरी 190पर्यंत आपल्याला रुपये लागले. तर काहीसे असे आपल्याला जवळपास 490 रुपये सर्व्हिसिंगला लागलेले आहेत. पूर्णपणे टोटल कॉस्टिंग आलेली आहे आपली. तर एक्सपिरियन्स असा ओव्हरऑल ठीकठाक आहे. तुम्ही करू शकता लोकल गॅरेजला पण, जर तुमची बाईक 5-6 वर्षापेक्षा जास्त जुनी वगैरे असेल किंवा घेऊन तेवढे वर्ष झाले असतील तर हाच होता काहीसा लोकल गॅरेज बाईक सर्व्हिसिंगचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच.